गावातील लाईन बंद केल्याने संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी वीज उपकेंद्रावर धडक देऊन गोंधळ घातला. एवढेच नव्हे तर कार्यालयावर दगडफेक करून कार्यालयाच्या काचा फोडल्यात. संदीप नारायण राजूरकर असे फिर्यादीचे नाव आहे. ते महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपकेंद्र कोळंबी येथे यंत्रचालक म्हणून कर्तव्यावर आहे. फिर्यादी हे आपल्या कार्यालयामध्ये हजर होते तेव्हा आरोपितांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून वीज उपकेंद्र कार्यालयामध्ये येऊन तुम्ही लाईन का बंद केली असे म्हटले. त्यावर फिर्यादी यांनी वरिष्ठांकडून मला आदेश येईपर्यंत लाईन सुरू होणार नाही असे म्हटले. त्यावर आक्रमक झालेल्या काही इसमांनी फिर्यादीला शिवीगाळ केली. एवढेच नव्हे तर कार्यालयामध्ये गोंधळ घालून दगड तसेच विटाने कार्यालयाच्या काचा फोडून 5,000 नुकसान केले. तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केला. घटनेनंतर त्यांनी वडगाव जंगल पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रिस्तर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी धीरज हिरासिंग ठाकूर राहणार पिंपरी याच्यासह अन्य लोकांवर गुन्हे दाखल केले.